या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रोहित। शहरातील पोलीस कॉन्स्टेबलला मारहाण करत त्याच्याकडून रोख रक्कम व इतर साहित्य काढून घेतल्याप्रकरणी माजी नगरसेवक इस्माईल शेख, रियाज दस्तगीर शेख, जावेद शेख, शकील मुजावर, सरफराज जमादार, हुसेन शेख, सर्व राहणार कुमठा या सहा जणांना जिल्हा व सत्र न्यायाधीश व्ही एच पाटवतकर यांनी 3 वर्ष सश्रम कारावासाची आणि प्रत्येकी 1000 दंडांची शिक्षा सुनावली। पोलीस शिपाई सुनील शंकर राठोड हे 2015 दुचाकीवरून कुमठा मार्गे शहरात येत असताना आरोपींनी त्यांना अडवून मोटरसायकल खाली पाडून काठीनं आणि बेल्टनं बेदम मारहाण केली होती। यावेळी त्यांच्या खिशातील 10,000 रुपये, मोबाईल, घड्याळ आणि किमती वस्तूही काढून घेतल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता। या प्रकरणी दोषारोप पत्र तपास अधिकारी सहायक पोलीस निरीक्षक संजीव भोसले यांनी कोर्टात सादरही केलं होतं। तर या प्रकरणाची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पाटवतकर यांच्या कोर्टात झाली असून न्यायालयानं आरोपींना 3 वर्ष सश्रम कारावासाची आणि प्रत्येकी 1000 रुपया दंडाची शिक्षा सुनावली आहे। दंड न भरल्यास 1 महिन्याच्या कारावासाची शिक्षाही वाढवून दिली आहे। या प्रकरणी सरकार पक्षाकडून ऍडव्होकेट दत्तात्रय पवार यांनी काम पाहिलं तर तपास अधिकारी म्हणून सहायक पोलीस निरीक्षक संजीव भोसले, कोर्ट पैरवी म्हणून कोकणे घाडगे यांनी काम पाहिलं। सोलापुरात वेज नॉनवेज जेवण मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल रोहित। चवीला टेस्ट हॉटेल रोहित चे जेवण बेस्ट। बर्थडे पार्टी कार्यक्रम विविध पार्टीचे ऑर्डर्स ही स्वीकारले जातील। ग्राहकांसाठी खास पार्सलची सोय। आमचा पता हॉटेल रोहित, दादर रस्ता अपोजिट कारीगर पेट्रोल पंप, सोलापूर।